तर मित्रांनो, मी मॅडी इंदळकर, आमच्या कोकण या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचा पुन्हा एकदा स्वागत असा. तर ह्यो आपलो गाव हिंदळे गाव, देवगड तालुका. भरपूर महिन्यांनी भरपूर दिवसांनी इलं असं गावाक. तर आता गावाक गेल्यानंतर तुमका पहिल्यांदा इकडचे लहानपणीचे काय म्हणजे आमचे जे आठवणी असतील आणि इकडचा जो निसर्ग असा तो तुमका मी दाखवतलं आहे. कारण काय मी जरा खूप काय म्हणजे म्हणतात ना की आज मी भरपूर महिन्यानंतर गावात गेलो आहे आणि मी लोकांना मी माझं गाव दाखवतलं. मला खूप आनंद होता कारण की मी माझं गाव दाखवतलं आणि माझे लहानपणीचे आठवणी पण सांगतले तुमका. तर ह्यो तुम्ही नक्की व्हिडिओ बघा, मी व्हिडिओ चालू ठेवीन. तर मित्रांनो, हे जे कोपरे असत ह्या कोपऱ्यात म्हणजे पहिला ग्राउंड होता क्रिकेटचा, म्हणजे आमचा ग्राउंड होता, आमचा यंगस्टार हिंदळे बौद्धवाडी. आम्ही इकडे ग्राउंड बनवायचे, इकडे मॅची भरवायचे. आणि आता असं झालं की आता सगळ्यांनी जमीन घेतल्यानी नंतर मग घरा वगैरे बांधल्यानी, इकडे मोठे मोठे बंगले बांधल्यानी. आणि मी माझ्या लाईफमध्ये पहिल्यांदा म्हणतात ना पहिल्यांदा क्रिकेट खेळले. तर मी माझ्या लाईफमध्ये पहिल्यांदा क्रिकेट खेळले. लय लहान होतं. किपरच्या पाठीमागे हो जो पोल दिसता त्या पोलाच्या ते किपरचा होता. किपरच्या पाठीमागे म्हणतात ना थर्डमॅनची जागा असतात. थंय मी पहिल्यांदा डाईव्ह मारून कॅच घेतलेला आणि थैसून मग क्रिकेटची आवड खूप. कारण का मी पहिल्यांदा मॅचमध्ये गावामध्ये मॅची होतात. तर ही अशी आमची क्रिकेटचा मैदान असा. आणि बघा कसं एकदम हिरव्या गार. आता हे काही मैदान काय नाही, घरं झाली, बंगले झाले, ग्राउंड म्हणजे अर्धामुर्धा झाला आता. त्यानंतर हे आमचा प्रवेशद्वार वाडीचा. हे आमचं कोट्टो लहानपणीचो येऊन बसान राहायचे. त्यानंतर मित्रांनो, आपण जेव्हा शाळेत जायचे लहानपणी तेव्हा आपल्याकडे पाटी आणि खडू असायचो. आणि पाटी आणि खडू असल्यानंतर मग आपण पाटीवर लिहिल्यानंतर मग जो खडूचं आपण जे लिहिलेलं असतं त्या लिहिलेलं असतं आपल्या एक पुसूचा असायचा. त्या पुसण्यासाठी आपण मग काय करायचो, एक स्पंज, भिजलेलो स्पंज आपण डबीत टाकून आपण घेऊन जायचो. पण कोणाकोणाकडे, आमच्याकडे तेव्हा कोणाकडे स्पंज असायचे तेव्हा मी इकडनं शाळेत इकडनं जायचे. आणि हे बघा ही झाडं आहेत, ही बघा ही झाडं आहेत, त्याचे हे वाढलेले त्याचे देठ असतात ते आम्ही तोडून असे डबीत भरून किंवा असे हाताने घेऊन जायचे. आणि मग त्या पाठीवर मग जा लिहिलेला त्या पुसूचा असता तर आम्ही असं मग त्या पुसायचा. कारण का हे एक नंबर म्हणजे एवढा आतमध्ये त्याच्या पुरा पाणी भरलेलं असतं, एकदम पाण्याळे असतं. तर ह्याने आम्ही मग ती पाटी वगैरे पुसायचे. आणि तुमका जर सांगूच रावला की हो जो रस्तो असा, तो रस्तो पहिलो सिमटाचा होतो आणि आता बदल झालो ते ह्या घातल्याने, ठोकळे असतात ते घातल्याने. आणि हो पावसात एवढं बुळबुळीत होता. आता तर सीझनमध्ये लयच बुळबुळीत आहे. मी आता इले बाईक घेऊन एकदम सावकाशपणे येते. कारण का एकदा मी डायरेक्ट येऊन हलको ब्रेक मारलो आहे आणि येऊन हलको ब्रेक मारल्यानंतर मी डायरेक्ट या टर्निंगला डायरेक्ट गडग्यात गेलेलो असं आहे. बघा कसला बुळबुळीत असा. आणि नारळाची झाडं बघा तुम्ही, म्हणजे देवगडाक त्यानंतर कणकोलीत पण ह्या बागेतले म्हणजे ह्या मालकाचे नारळ घेतले जातात. कारण का तो तिकडे जाऊन विकता. अशी याची मोठे मोठे बागे असतात, ही एकच नाही, असे भरपूर खालपर्यंत असतात, लय मोठे असतात. तर इकडनं आमची वाडी आता सुरू, इकडनं घरा सुरू होतात. ही आमची पाण्याची विहीर. ही पण नवीन बांधल्याने. अरे खय रायकडे
दया दया कोण खया खाई गेलो गाण्याकडे गेलो. तर हे आमचा बॉक्स टाईपचा मैदान. हय बॉक्स टाईप खेळायचे आणि गोट्याने सुद्धा हयच खेळायचे. आणि हय जो काळू भाग हा थंय गोट्यानेचा म्हणजे जा चौकोन असायचो, गोट्यांचो बॉक्स असायचो, तो बॉक्स आखायचे आणि त्याच्यात गोटे ठेवून खेळायचे. आणि आता आता सिमटाचा बनवलेला होता, पण आता मातीच्या खाली गेला आता पावसामुळे. आता कोण खेळत नाही होय पहिल्यासारखे. आणि ही जी बॉर्डर असा, या बॉर्डरकडनं आम्ही मग गोटे असे पेलायचे टाकायचे त्या बॉक्सपर्यंत. असे हे लहानपणीची आठवणी. आणि जस्ट आणि ह्यो आमचो व्हाळ. म्हणजे प्रत्येक गावात प्रत्येकाकडे व्हाळ असता. आणि लहानपणी समुद्राची मजा किंवा नदीची मजा लहानपणी सगळे व्हाळात घेतात. तोच ह्यो व्हाळ जो प्रत्येकाकडे असता, प्रत्येक गावात असता. आणि त्यानंतर दुसरा म्हणजे हय आता सगळं पाणी भरला. एका आता आमच्याकडे काय बोलतात, खाजान बोलतात. खाजान प्रत्येक गावात प्रत्येक सगळ्यांकडे कोणाकोणाकडे बोलत असतात, खाजान म्हणतात. आणि काय गारवाळ असा काही ना काही शब्द असतात ते गावठी गावातले. त्यानंतर इकडे खाजान म्हणतात. तर ही सगळीकडे ती झाडं पुढे पुढे तर सगळा खाजान म्हणजे चिखलाचा भाग सगळं. आणि ह्या पावसात एवढा एवढा पाणी असं असता इकडेपर्यंत भरता. आणि जेव्हा एप्रिल मे मार्च किंवा म्हणजे असा उन्हाच्या सीझनमध्ये आम्ही खेळायचे, क्रिकेट खेळायचे तिकडे. आता मग नंतर ते बंगले झाले, मग अशी तुमका दाखवले बंगले झाले. त्यानंतर मग आमका प्रॅक्टिससाठी ग्राउंड नव्हता, काय नव्हता, प्रॅक्टिस काय करायची. मग आम्ही बॉक्स खेळायचे ते वाडीत तिकडे वरती, आपण तुमका मी दाखवलं आहे. आणि होय म्हटलं ओपन आता पोरगे पण नंतर वाढायला लागले, मग खेळायचा काय, ओरम खेळायचा, अंडरम खेळायचा, काय खेळायचा. तर मग आम्ही सीझनमध्ये मे महिन्याच्या सीझनमध्ये होय काय पाणी एवढा नसायचा, मग आम्ही होय सिमटाचा पीच घेतला आहे बघा. या सिमटाचा पीच असा अंडरम एवढा आहे बघा. म्हणजे होय पण आम्ही क्रिकेट खेळायचे अंडरम. तर अशी लहानपणीची मजा असा ही मित्रांनो, जी सगळेजण घेतात. आणि आता एवढं चिखल असा की माका असा हळूहळू चालायचा लागता, रापत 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 चालायचा लागता. आणि चपला पण नवीन घेतला आहे, कालच घेतला आहे, 300 रुपये लेगा. तर मग चपला मळको कंटाळ येईल हा बघा, तरी पण वाट लागली चपलाची. आता काय जाऊ काय डायरेक्ट. तर ह्या आमचा छोटासा ब्रिज. हय तुमका नावं दिसतील बघा. यो अंकित माझो लहानपणीचो मित्र, वाडीतलो जाता लहानपणीचो मित्र. शाळेत मराठी शाळेत असताना जो हायस्कूलपर्यंत असतानाचा माझा मित्र, त्याने त्या नाव घातल्यान. जेव्हा ह्या पूल बांधत होते त्याच्या अगोदर ह्या बघा ह्या जुना होता. आणि ह्या जेव्हा पूल बांधत होते तेव्हा सगळा ह्या पाणी बिणी काढल्या नव्हता, सगळं गाळ काढल्या नव्हतं. आणि गाळ काढल्यानंतर सगळे मासे जे होते ते मरणाचे मासे असे डबक्यात साठलेले, ह्या इकडे तिकडे, इकडे साठलेले, इकडे साठलेले, पुढे तिकडे साठलेले. हय ब्रिजचं काम चालू आणि आम्ही तिकडे मग मासे पोडू गेलो. आणि मग ब्रिज झाल्यानंतर हे सगळे पोरांनी नावं बिव घातल्याने. आणि इकडे आम्ही मग लहानपणी मासे पकडू घ्यायचे. हय तकडे यायचे पुढे, परत ह्या बांधाऱ्यावर उभे राहायचे, पुढे जायचे. त्यानंतर वरती जो व्हाळ गेलो वावत, तर ह्या व्हाळाच्या दोन्ही साईडने, इकडच्या साईडने पण आणि इकडच्या साईडने पण, अगदी वरपर्यंत दोन्ही साईडने वरती नारळाची झाडं असत. तर पावसाच्या टायमिंगला पाऊस इल्यानंतर वादळ वगैरे, वादळ पाऊस असं इल्यानंतर मग ती माड हलून हलून त्यांचे नारळ पडायचे डायरेक्ट पाण्यात. मग आम्ही काय करायचे सगळे सकाळी सकाळी
8 वाजता, कोण कोण यायचे कधी, कोण कोण 5-6 वाजता पण यायचे, 5-6 वाजता पण यायचे कोण कोण. आम्ही दुपारचे यायचे. आपल्या काय सकाळी आपण काय तेवढा लवकर उठायचं नाही, पण आम्ही दुपारी यायचे. दुपारी पण वारू लागायचो. मग असे 4-5 जण मित्र आम्ही असे मग त्या धक्क्यावर बस, त्यानंतर ह्या धक्क्यावर बस, नंतर मग अर्धे इकडे थांबा, अर्धे तिकडे थांबा. पुढे दुपारी वारू लागलो की पाण्यात नारळ पडले की आम्ही बघितलं तिकडे की मग धावत तिकडे जायचे आणि नारळ घ्यायचे. म्हणजे जवळजवळ कोणाकोणाक 5 भेटायचे, कोणाक 3 भेटायचे, कोणाक 4 भेटायचे, असे भेटायचे. मग आम्ही ते घेऊन घरात जायचे. त्यानंतर ह्या गॅरेज असा म्हणजे पहिला 4 व्हीलरचा, 2 व्हीलरचा, 3 व्हीलरचा इंजिन काम वगैरे काय काम असतील तर केली जायची. त्यानंतर त्यांच्याने गॅरेज बंद केल्याने आणि आता सध्या तेव्हापासूनच वेल्डिंगचं काम सुरू, वेल्डिंगचे वगैरे कामं घेतात आणि वेल्डिंगचं हे काम केलं जातं. तर आम्ही लहान असताना आमच्या वाडीतले 3-4 पोरगी आम्ही शाळा सुटली किंवा शनिवार दुपारनंतर किंवा रविवारचे आम्ही कधी खेळायला जायचे मॅच असली तर, नाहीतर मग आम्ही काय करायचे, येऊन बसान राहायचे. आणि येऊन बसान राहिल्यानंतर मग आमका तो याचो मालक असतात तो आमका काही ना काही घेऊन जायचो. मग आम्ही बसान राहायचे आणि बसान राहिल्यानंतर मग त्याची कामं असायची. कोणाची शेड मार, कोणाक बिल्डिंग मार किंवा गेट कोणाचं लावूक जा. मग तो आमका घेऊन जायचो आणि आम्ही आनंद म्हणजे आमका कशा की टेम्पोतनं जायचं असायचा किंवा 4 व्हीलरमधनं, तवेरातनं किंवा कॉलेजमधनं जायचं असायचं किंवा 2 व्हीलरमधनं. तेव्हा कसं गाडीवर बसायची मजा जी लहानपणीची होती आमका खूप म्हणजे असं वाटायचं की आता टेम्पोतनं जायचा मजा येतेली म्हणून आम्ही जायचे. आणि नंतर त्याच्याकडे 2 2 2 व्हीलर पण होते. 2 2 व्हीलर होते. तर ते का माहिती आहे आमका काय गाडी बाईक चालू घेत नाही काय नाही, पण तो काय करायचो, मग दुकानार जरा आमचा ह्या घेऊन ये, ग्राइंडरचा ब्लेड घेऊन ये किंवा याची वेल्डिंगची रॉड घेऊन ये. पण आमका तर बाईक चालू घ्यायची नाही, पण तो मुद्दाम कशा त्याचं काम आम्ही ऐकायसाठी आमका सांगायचं बाईक घेऊन जा. पण आम्ही पण हुशार, आमका जरी बाईक चालू नाही इली असली तरी आम्ही कशी पण घेर टाकायचे, कशी सोडायचे, कशी पण इकडे लटपटत कसे पण जायचे आणि घेऊन यायचे ते सांगलेलं काम. आणि असं करून आम्ही पहिल्यांदा मी तरी बाईक शिकलो. माका कोणी शिकवक नाही. त्याच्यानंतर मग असेच उडव 3-4 वेळा बंद पडायची, असं करून मग बाईक शिकले. तर ह्या आमचा बाईक शिकवायचा मेन जागा ही आमची मित्रांनो, ही दाखवूक तर होई. कारण का बाईक एक प्रकारचं लहानपणी प्रत्येकाची एक आवड असता आणि एक म्हणजे त्यांना काय बाईक चालवणं म्हणजे काय बाबा मी काहीतरी रॉकेट चालवते, विमान चालवते असं त्यांना वाटत असतं. म्हणजे प्रत्येकाला वाटत असतं आपल्या, म्हणून ही दाखवूची जागा म्हणजे ही ती तवेरा ज्याच्यात आम्ही पुढे बसूसाठी मरायचे, भांडणं असायची. नाही रे बाबा मी पुढे बसतलोय, तू मागेच बसायचा, असा करून. त्यानंतर तो टेम्पो ह्याचा पण कारण असा मित्रांनो ह्या टेम्पोचा की ह्यो टेम्पो लावलेलो असायचो आणि तो जेव्हा त्याचे गाड्याचे 2 व्हीलरचे चावे सगळे असायचे, दुकानात ठेवलेले असायचे. तर मग आम्ही दुपारच्या टायमिंगला, रात्रीच्या टायमिंगला तो जेव्हा घरात जेवूक जायचो किंवा झोपूक जायचो तेव्हा मी काय करायचो, टेम्पो लावलेला असायचो. त्याच्यावर कसा टेम्पोच्या गेअरच्या वरती लिहिलेलं असायचं ना, फर्स्ट पुढे टाकायचो, सेकंड मागे, थर्ड नंतर असं क्रॉस करून थर्ड नंतर परत 4थं पाठी, मग 5वं मग रिवर्स. मग आम्ही बघून मग आम्ही फर्स्ट पुढे टाकूचो. मग तो फर्स्ट पुढे टाकायचो, थैसून एवढे आणायचे, परत मागे न्यायचे, परत पुढे मागे. म्हणजे त्या आमका आता क्लच किती सोडू गो काय करू गो, क्लच सोडूचा पण आमका त्या हैनाच समजला 4 व्हीलरचा. मग मी पण पहिल्यांदा टेम्पो व्हायच चालवला आहे मित्रांनो. तर मित्रांनो ह्या मिडगाव ब्रिज आणि ह्या ब्रिजच्या उद्यासाठी इकडे हिंदळे आणि इकडे मिडगाव. तर आमची मराठी शाळा इकडे हिंदळ्यातच, पण आमका हायस्कूल 8वी 9वी 10वी पुढे काय असत 11वी 12वी काय असत तर आमका इकडे हिंदळ्यात नाही, आमका मिडगाव जायचं लागा, म्हणजे तिकडे जायचं लागा पुढे मिडगावला. तर आम्ही 8वीत असताना ह्या ब्रिजवरून ह्या जवळजवळ मग वाटतं मिडगाव 1.5 किलोमीटर आमचा हायस्कूल असा, आम्ही 1.5 किलोमीटर चालत जायचे. आणि थंय मित्रांनो ना एक ह्या बघा म्हणजे आता सगळं जंगल आहे, तकडनं पण वाट असा वरना उतराक, पण मग आता जंगल म्हणजे सगळे रानबीन वाढला त्यामुळे मी उतरू शकत नाही ना, म्हणून आता मी है ना तुमका मी सांगतोय. तर मित्रांनो थंय ब्रिजचे ह्या असत
म्हणजे ब्रिजचो एक भोगदो असा, त्या भोगद्यात वर जाऊसाठी शिडे असत. तर आता थंय सगळं जंगल वाढला म्हणून, हे जंगल वाढल्यामुळे म्हाका जाऊक भेटणार नाही म्हणून मी हयलय आणि हायना मी तुमका सांगतले. तर मित्रांनो थंय ना, तर आमची जी गँग होती 8वीत असताना 9वीत असताना जी गँग होती 5-6 पोरांची, आमची 5-6 जणच होतो आम्ही. तर एकच कोणाचा अभ्यास झालो नसलो ना आणि एक कोणाक वाटला की बाबा शाळेत जायचं नाही, तर आम्ही काय करायचे, ब्रिजवरनं खाली उतरायचे आणि एकाक वाटलं की सगळेजण मग ह्या करायचे काय, चल मग तू नाही मग मी पण नाही मग तो पण नाही, मग असे करून करून आम्ही 5 जण जायचेच नाही कोण. आणि वरती ब्रिजावरनं ती वाडा खाली यायचे, त्या शिडीतनं वरती चढायचे, भोगद्यात जायचे आणि थंयच टाईमपास. काय म्हणजे काही कर टाईमपास असे ते बसायला राहायचे, उगाचे खाली यायचे, कधी कधी घरी घेऊन लपून ठेवायचे आणि गरवत राहायचे. आणि डबो बिबो असं आमचं टिफिन असायची की दुपारच्या टायमिंगला आम्ही आतमध्ये टिफिन करायचे, आतमध्येच जेवायचे. आणि संध्याकाळी घड्याळ असायचा आणि संध्याकाळी आमका वाटायचं हां बाबा चल 3:45 वाजले. मग आम्ही काय करायचे, बाहेर यायचे, एका वर्गाक सांगायचे काय, जा वरती हळूहळू बघ शाळेतली मुलं तुका दिसतात काही येणारी जाणारी. आणि मग ती येणारी जाणारी जर मुलं दिसली की मग आम्ही काय करायचे, हळूहळू चढायचे वरती आणि त्यांच्या घोळक्यात आम्ही म्हणजे काय आम्ही शाळेत आता येलो. अशी ती तेव्हाची मित्रांनो गंमत काय सांगा तुमका, अशी लय मजा केली. आणि त्याच्यानंतर ह्यो जो स्पॉट हा हय गणपती बुडवतात, हे बघा हय गणपती बुडवतात. आपल्या हिंगळा गावचे इकडचे असतात ते इकडे गणपती बुडवतात आणि तिकडचे लोक तिकडे मेडगावचे लोक असे ते ह्या. तर मित्रांनो मी माझं गाव आणि माझ्या लहानपणीची आठवणी मी तुमका दाखवले आणि माझ्या लहानपणीची आठवणी आणि माझं गाव व्हिडिओत राहावात आणि व्हिडिओत मावात हे असं म्हणजे होऊ शकत नाही. कारण काय लहानपणीची आठवणी आणि माझं गाव पण अजून भरपूर असा तुमका दाखवले नाही, पण म्हाका जेवढा दाखवूक जमला आणि तुमका सांगाक जमला तेवढा मी तुमका सांगले. तर ही व्हिडिओ तुमका जर आवडली तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि रोजच्याप्रमाणे सांगूक नको. ज्याने कोणी सबस्क्राईब नाही केलं नसतात त्याने सबस्क्राईब करा चॅनलला, बेल आयकॉन दाबा, ऑल नोटिफिकेशन करा आणि म्हाका असं सपोर्ट करीत राहा. आणि मी तुमका नवीन नवीन असे व्हिडिओ दाखवित राहान. तर आतापुरती टाटा आणि बाय बाय. आपण भेटू डायरेक्ट पुढच्या व्हिडिओ.